फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे उभारून कांयच जावपाचें ना। महाराजांचे विचार दरेकान आपल्या आचरणात हाडप खूब गरजेचें आशिल्ल्याचें मुख्यमंत्री दोतोर प्रमोद सावंत हांचें म्हणणें। तशेंच आयचे पिळगे मदीं देशप्रेमाची भावना जागोवप गरजेचें आशिल्ल्याचें मुख्यमंत्र्यान म्हणलां। शिवजयंती निमतान फर्मागुडीर आयोजीत केल्ले कार्यावळीत मुख्यमंत्री उलयताले। स्वदेश, स्वभाषा, स्वधर्म यासाठी सातत्याने काम करणारे आपले राजे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज। आठवावे त्यांचे रूप, आठवावा प्रताप, अशा पद्धतीने आपण छत्रपती शिवाजी महाराजांनी सातत्याने आठवतोय आणि त्यांचं मुद्दामून त्यांची आठवण करावी म्हणून तर आपण शिवजयंती, शिवराज्य अभिषेक हे दिवस सातत्याने आपण मनवतोय। आणि मला खूप अभिमान आहे की माझ्या कार्यकाळामध्ये फक्त शिवजयंतीच नाही तर शिवराज्य अभिषेक सुद्धा गोव्यामध्ये ऑफिशियल पातळीवरती साजरा केला जातोय, याचा मला सार्थ अभिमान आहे। गोव्यामध्ये आपण खूप मोठ्या प्रमाणामध्ये सगळ्या गावागावामध्ये, सगळ्या तालुक्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचे स्टॅच्यू आहेत, पुतळे आहेत, त्या ठिकाणी मोठ्या उत्साहाने म्हणजे त्या ठिकाणचे स्थानिक राजकारणी असेल किंवा आमच्या स्थानिक लोक असेल, स्थानिक मुलं असेल, खूप मोठ्या उत्साहाने शिवजयंती आणि शिवराज्य अभिषेक साजरा करतात। मला वाटतं मागील 5 वर्षामध्ये ह्या पूर्ण राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचे अजूनही पुतळे लोक घालायला लागलेत। खूप चांगली गोष्ट आहे, पण त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आचरणात आणणे खूप गरजेचं आहे। आपण म्हणतोय की फक्त पुतळा घालून चालणार नाहीये। छत्रपती शिवाजी महाराजांचे खऱ्या अर्थाने विचार आपल्या मनामध्ये आपण रुजवले आणि आपल्या कृतीमधून जर ते आपण दाखवले तरच आपण खरे छत्रपती शिवाजी महाराजांचे भक्त आहोत। खऱ्या अर्थाने आपण छत्रपती शिवाजी महाराजांची पूजन करतो असं मी म्हणेन।